नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर मंडळी बघा, आज आम्ही पुण्यात सिटीतले गणपती बघायला चाललो आहे। तर मंडळी एवढी गर्दी असते ना, बाहेरच्या देशातून किंवा बाहेरच्या राज्यातून लोक इथे बघायला येतात गणपती। तर फुल गर्दी असते। तर मला जेवढे जमणार तेवढे गणपती मी शूट करणार आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे। तर बघा, ह्या क्लिप तुम्हाला मी दाखवणार आहे, तुम्ही एन्जॉय करा आणि कशा वाटल्या जरा कमेंट करून सांगा।